त्याचा काही प्रश्न नाही, आम्ही वेगळे आहोत, ठीक आहे, आम्ही सोबत लढलो, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून त्यांनी आमची साथ सोडली, हा विषय वेगळा. परंतु आता जवळीक यायची वगैरे विषय तर मला काही कुठे असं काही आम्हाला वाटत नाही. त्यामुळे आम्ही विरोधी पक्षाची भूमिका प्रखरपणे आम्ही त्या ठिकाणी मांडतो, आम्ही कुठेही त्याच्यामध्ये कमी पडतो असं नाही. आणि किरीट सोमय्या जे सगळे प्रकरणं उचलत आहेत किंवा जनतेसमोर मांडत आहेत, आपल्यासमोर ठेवत आहेत, ते अगदी पुराव्यानिशी ठेवत आहेत, अगदी कागद दाखवून. असं एकही प्रकरण असं नाही नुसतं हवेत गोळीबार. आय टीमध्ये 25,000 कोटीचा घोटाळा झाला, 3,000 कोटी फॉरेनला चालले गेले, तिकडे चालले गेले, आणि काही सांगून अद्वत सांगून उठायचं आणि आता मला नो क्वेश्चन नो आन्सर म्हणजे तुम्हाला काहीच विचारायचं नाही, तुम्ही काहीच उत्तर देणार नाही. काही सांगाल 25,000 खाल्ले 5,000 खाल्ले 3,000 इकडे गेले 2,000 तिकडे गेले. मला वाटतं हे सगळं हवेत गोळीबार करणं त्यांनी बंद केलं पाहिजे. किरीट सोमय्या जे सांगतायत किंवा परवा आमचे ते दुसरे एक काय नाव त्यांचं मोहित कंबोज, त्यांनी सुद्धा जे पुरावे दिलेत हे म्हणले मी त्याला ओळखत नाही. त्यांनी सांगितलं माझ्या घरी एक आलेले आहेत, गणपतीला आलेले आहेत, हे बसलेले आहेत, ते नाश्ता करतायत. दुसरं त्यांनी सांगितलं की यांनी वेळोवेळी माझ्याकडून पैसे घेतलेले आहेत, चेक नंबरसुद्धा दिले आहेत त्याच्यावरती. आता त्या पैशाची मागणीसुद्धा करतायत रिटसर कोर्टात जाऊन. मला वाटतं आम्ही सगळं कागदपत्र दाखवून त्या ठिकाणी पुरावे दाखवून करतो आहोत, पण राऊतांचे सगळे जे गोळीबार आहेत ते सगळे हवेत सगळ्या फैरी झाडल्या जात आहेत आणि जनतेला ते आता कळालेलं आहे.